शहराच्या धकाधकीच्या जीवनात एक विसावा, एक निसर्गरम्य ठिकाणी आपल्या काही मित्रांसमवेत किंवा परिवारासमवेत व्यतीत करायला मिळाला की कसं पूर्ण दिवसाचा थकवा, ताण क्षणार्धात दूर होऊन जातो. पुण्यापासून जवळपास 60 किलोमीटर अंतरावर तामिनी, लोणावळा तर 100पेक्षा जास्त किलोमीटर अंतरावर माळशेज व नाणेघाट आहे. पण तिथपर्यंत जाण्यासाठी लागणारा वेळ व मार्गातील गर्दी ह्यामुळे तेथे जाण्यासाठीची मनाची तयारी लवकर होतच नाही. पण असेच काही नैसर्गिक सौंदर्य पुण्यामध्ये जवळपास 30 किलोमीटर अंतरावर असल्यास ड्युटी हावर्स नंतर पावले आपसुकच अशा ठिकाणी वळतात. असेच एक शहराजवळील पण त्याच्या गर्दीपासून, प्रदूषणापासून व ताणतणावाच्या जीवनापासून दूर एक ठिकाण म्हणजे रिहे धरण.